Good morning, all of you. Myself, Professor Vikrant Panad, welcome you all in the lecture of the taxation. टॅक्सेशनच्या लेक्चर मध्ये मी आपण सर्वांचे स्वागत करतो. एम आय ऑडिबल टू ऑल ऑफ यू? माझा आवाज येतोय सर्वांना? Yes, sir. Okay. So yesterday I have posted one problem on the group. I hope all of you have written that problem. काल मी एक प्रॉब्लेम ग्रुपवर पोस्ट केलेला होता आणि लिहायला सांगितलं होतं. नक्कीच तुम्ही तो लिहिलेला असेल. So this is the second problem that today we are going to solve on the unit number 3, computation of total taxable income and tax liability of an individual. हा जो दुसरा प्रॉब्लेम आहे युनिट नंबर 3 चा, तो आज आपण सॉल्व्ह करणार आहोत. आपण सर्वांनीच तो प्रॉब्लेम तुमच्या बुक मध्ये तुम्ही लिहिलेला असणार आहे. तोच प्रॉब्लेम आता आपण या ठिकाणी सॉल्व्ह करूयात. ओके, नाउ दिस इज द प्रॉब्लेम. पहिल्यांदा आपण प्रॉब्लेम समजून घेऊया अँड देन विल सॉल्व इट. सो व्हॉट इज मेन्शन देअर? मिसेस कल्याणी बाकरे इज वर्किंग इन महिंद्रा and Mahindra Limited, Nashik. She was furnished the following details of her income for the year 2021-22. कल्याणी बाकरे या महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी नाशिक येथे वर्किंग करत आहेत आणि 2021-22 फायनान्शियल इयर साठी त्यांनी काही डिटेल्स त्यांच्या इन्कमच्या या ठिकाणी प्रोड्यूस केलेले आहेत. नंबर 1, बेसिक सॅलरी ₹90,000 पर मंथ, 90,000 पर मंथ बेसिक सॅलरी. Then dearness allowance 40% of basic salary considered for retirement benefit. Dearness allowance हा सॅलरीच्या 40% आहे आणि रिटायरमेंट बेनिफिट साठी कन्सिडर आहे. देन हाऊस रेंट अलाउन्स इज गिवन 5,000 पर मंथ. HRA त्या ठिकाणी 5,000 पर मंथ दिलेला आहे. एंटरटेनमेंट अलाउन्स इज 2,000 पर मंथ. देन चिल्ड्रन एज्युकेशन अलाउन्स ₹1,000 पर मंथ. मिसेस कल्याणी बाकरे हॅज 1 son and 2 daughters learning in high school. 1,000 पर मंथ त्यांना चिल्ड्रन एज्युकेशन अलाउन्स मिळतोय आणि त्यांचा एक मुलगा आणि 2 मुली त्या ठिकाणी हायस्कूल मध्ये शिकत आहेत. देन एम्प्लॉयर्स कंट्रीब्युशन टू RPF 14% ऑफ बेसिक सॅलरी प्लस DA. सेम अमाउंट इज कंट्रीब्युटेड बाय मिसेस कल्याणी बाकरे टू दिस फंड. एम्प्लॉयरचं कंट्रीब्युशन त्यांच्या रिकग्नाइज प्रोव्हिडंट फंडला आहे 14% आणि तेवढीच अमाउंट त्या स्वतः सुद्धा त्यांच्या RPF ला कंट्रीब्यूट करत आहे. Then next, Mrs. Kalyani lives in a rented house at Nashik for which she pays 10,000 per month as rent. नाशिक येथे रेंटेड हाऊस मध्ये राहतात ते आणि त्यासाठी 10,000 पर मंथ ते रेंट देत आहेत. मिसेस कल्याणी हॅज अ हाऊस इन पुणे which is let out at ₹14,000 per month. The municipal value of house is ₹1,40,000. She paid ₹11,000 as municipal tax of the property for the year 21-22. स्वतःचं घर त्यांचं पुण्याला आहे की जे त्यांनी रेंटने दिलेलं आहे, म्हणजे लेट आउट केलंय. किती? 14,000 पर मंथ. आणि त्याची जी म्युनिसिपल व्हॅल्यू आहे ती ₹1,40,000 आहे आणि त्यांनी 11,000 हा म्युनिसिपल टॅक्स त्या ठिकाणी पे केलेला आहे. ओके. मिसेस कल्याणी ऑल्सो ओन महाराष्ट्र लॉटरी प्राइज ऑफ ₹1 lakh ड्युरिंग द इयर. या वर्षभरामध्ये त्यांना 1 लाख रुपये लॉटरी प्राइज सुद्धा मिळालेला आहे. शी ऑल्सो रिसिव्ड नेट इन्कम फ्रॉम कन्सल्टन्सी सर्व्हिस ड्युरिंग द इयर ₹50,000. कन्सल्टन्सी सर्व्हिस त्या प्रोव्हाइड करतात आणि त्यासाठी त्यांना 50,000 रुपये इन्कम वर्षभरात मिळालेलं आहे. हर सेव्हिंग्ज अँड एक्सपेन्सेस फॉर द इयर 2021-22 ॲज फॉलोज. त्यांच्या सेव्हिंग त्या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत. LIC प्रीमियम paid 40,000, high school tuition fees paid for son ₹15,000, and number 3rd, housing loan installment for house in Pune 2 lakhs, which includes 1,20,000 as interest on loan for the year. Okay, and last information, the company has deducted ₹2,500 as professional tax for the year and ₹25,000 per month as income tax from her salary. कंपनीने 2,500 रुपये प्रोफेशनल टॅक्स म्हणून वजा केलेले आहेत त्यांच्या सॅलरी मधून. त्याच प्रकारे 25,000 पर मंथ इन्कम टॅक्स म्हणजेच काय, TDS हा त्यांच्या सॅलरी मधून वजा केलेला आहे. यू आर रिक्वायर्ड टू कम्प्यूट द टोटल टॅक्सेबल इन्कम अँड टॅक्स लायबिलिटी ऑफ मिसेस कल्याणी बाकरे फॉर असेसमेंट इयर 2022-23. असेसमेंट इयर 2022-23 साठी
या ठिकाणी आपल्याला त्यांचं टोटल टॅक्सेबल इन्कम कॅल्क्युलेट करायचं आहे आणि टॅक्स लायबिलिटी सुद्धा कॅल्क्युलेट करायची आहे. ओके, नाउ वी आर गोइंग टू सॉल्व्ह दिस प्रॉब्लेम. हा प्रॉब्लेम आता आपण सॉल्व्ह करूया. एव्हरीवन अंडरस्टूड? समजलाय प्रत्येकाला प्रॉब्लेम हा? Yes, sir. ओके, नाउ वी आर गोइंग टू सॉल्व्ह. ऍज युजल, फर्स्ट ऑफ ऑल व्हॉट वी आर डुईंग, काय करतो आपण बरं हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना? सर्वप्रथम we are going to calculate what first of all? Income from salary. Very good. We are going to calculate income from salary. आता आपण पहिल्यांदा काय करूयात? इन्कम फ्रॉम सॅलरी या ठिकाणी कॅल्क्युलेट करूयात. ओके, नाउ फर्स्ट ऑफ ऑल इन्कम फ्रॉम सॅलरी. आता इन्कम फ्रॉम सॅलरीच्या संदर्भात जी जी काही माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली असणार आहे ती आपण या ठिकाणी इन्क्लूड करूया इन द प्रॉब्लेम. फर्स्ट ऑफ ऑल व्हॉट इज मेन्शन देअर? बेसिक सॅलरी. आता मी या ठिकाणी डिक्टेट करतोय त्याप्रमाणे प्रत्येकाने प्रॉब्लेम आपल्या नोटबुक मध्ये सॉल्व्ह करायचा आहे. फक्त लेक्चर बघू नका, तर प्रॉब्लेम सुद्धा आपल्या नोटबुक मध्ये सॉल्व्ह करा. बेसिक सॅलरी किती? 90,000 पर मंथ. ओके, सो हियर इन्कम फ्रॉम सॅलरी, फर्स्ट ऑफ ऑल बेसिक सॅलरी 90,000 into 12 fully taxable. How much it is? 10,80,000. 10,80,000. ओके, नाउ नेक्स्ट इन्फॉर्मेशन. पुढची इन्फॉर्मेशन काय दिली आपल्याला? इट इज डिअरनेस अलाउन्स 40% ऑफ बेसिक सॅलरी. किती आहे डिअरनेस अलाउन्स? 40% ऑफ बेसिक सॅलरी. बेसिक सॅलरीचे 40%. सो डिअरनेस अलाउन्स बेसिक सॅलरी आपण काय कॅल्क्युलेट केली? 10,80,000. 40% ऑफ 10,80,000. हाऊ मच इट इज? 4,32,000. 4,32,000. ओके, द नेक्स्ट इन्फॉर्मेशन, हाऊस रेंट अलाउन्स ₹5,000 पर मंथ. या ठिकाणी हाऊस रेंट अलाउन्स त्यांना किती मिळतोय? 5,000 पर मंथ. हाऊस रेंट अलाउन्स इज पार्टली टॅक्सेबल अँड पार्टली एक्झम्प्टेड. हाऊस रेंट अलाउन्स हा कोणत्या प्रकारात येतो? थर्ड टाइप मध्ये, पार्टली टॅक्सेबल अँड पार्टली एक्झम्प्टेड. त्यामुळे टॅक्स फ्री किंवा एक्झम्प्टेड जी अमाऊंट असेल ती आपल्याला मायनस करावी लागेल आणि रिमेनिंग अमाऊंट आपली टॅक्सेबल असेल. त्यासाठी आपण काय करूयात? हाऊस रेंट अलाउन्स वर्किंग नोट नंबर 1, वर्किंग नोट नंबर 1 या ठिकाणी कॅल्क्युलेट करूयात. आता हाऊस रेंट अलाउन्सच्या संदर्भात काय काय माहिती दिली ते पहिल्यांदा समजून घेऊ. हाऊस रेंट अलाउन्स दिलेला आहे आपल्याला 5,000 पर मंथ. किती? 5,000 पर मंथ. आणि त्यानंतर एक इन्फॉर्मेशन नंबर जी काय म्हटलंय आपल्याला? मिसेस कल्याणी लिव्हज इन अ रेंटेड हाऊस ऍट नाशिक. कुठं राहतात त्या? नाशिकला राहतात. अँड फॉर दॅट शी इज पेइंग हाऊ मच रेंट? 10,000 पर मंथ. 10,000 पर मंथ त्यासाठी त्या रेंट त्या ठिकाणी भरतात. आता या माहितीवरनं आपण काय कॅल्क्युलेट करूयात? हाऊ मच इज टॅक्स पे HRA आणि त्यानंतर टॅक्सेबल किती असेल. सो वर्किंग नोट नंबर 1 कॅल्क्युलेशन ऑफ हाऊस रेंट अलाउन्स. काय करतोय आपण? हाऊस रेंट अलाउन्स या ठिकाणी कॅल्क्युलेट करत आहोत. त्यासाठी पहिल्यांदा आपण काय करणार? सॅलरी कॅल्क्युलेट करणार. व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ सॅलरी? सॅलरी इज इक्वल टू बेसिक सॅलरी प्लस डिअरनेस अलाउन्स इफ ऍप्लिकेबल प्लस कमिशन इफ गिवन इन फिक्स पर्सेंटेज. फॉर्म्युला काय आपला? बेसिक सॅलरी अधिक डिअरनेस अलाउन्स जर ऍप्लिकेबल असेल तर प्लस कमिशन जर फिक्स पर्सेंटेज मध्ये दिलेलं असेल त्यावेळेस. तर सॅलरी आपण कॅल्क्युलेट केली. बेसिक सॅलरी किती? 10,80,000 प्लस 4,32,000 आहे आपला डिअरनेस अलाउन्स जो ऍप्लिकेबल आहे. आपल्याला प्रॉब्लेम मध्ये दिलेलं आहे. इफ यू चेक इन द प्रॉब्लेम, डिअरनेस अलाउन्स, सी डिअरनेस अलाउन्स 40% ऑफ बेसिक सॅलरी कन्सिडर फॉर रिटायरमेंट बेनिफिट. रिटायरमेंट बेनिफिट साठी तो कन्सिडर आहे. तर आपण पूर्ण डिअरनेस अलाउन्स कन्सिडर केला. कमिशन, इफ यू चेक इन द प्रॉब्लेम, नो वेअर कमिशन इज गिवन. कुठेही आपल्याला कमिशन दिलेली नाही. त्यामुळे कमिशन काय असणार? 0 ऑर नॉट ऍप्लिकेबल. तर बेसिक सॅलरी 10,80,000, त्यानंतर डिअरनेस अलाउन्स प्लस 4,30,000 प्लस 0. टोटल सॅलरी कॅल्क्युलेशन फॉर HRA किती कॅल्क्युलेट झाली आपली? 15,12,000. 15,12,000. ओके, नाउ वी हॅव टू कॅल्क्युलेट हाऊ मच इज द टॅक्सेबल अमाऊंट. हाऊस रेंट अलाउन्स किती मिळतोय आपल्याला? ऍक्च्युअली प्रॉब्लेम मध्ये दिलेला आहे. लुक ॲट हियर, 5,000 पर मंथ. किती मिळाला आपल्याला? 5,000 पर मंथ. सो 5,000 into 12, 60,000. आता आपल्या 3 कंडिशन आपण इम्प्लिमेंट करू अँड द अमाऊंट विच इज मिनिमम फ्रॉम दिस 3 दॅट इज अवर टॅक्स फ्री HRA जो आपण मायनस करू. सो लिस्ट ऑफ द फॉलोइंग, मिनिमम ऑफ द फॉलोइंग. नंबर ए, ऍक्च्युअल HRA रिसिव्ड. किती मिळाला आपल्याला? 60,000. किती मिळाला? 60,000. त्यानंतर रेंट पेड मायनस 10% ऑफ सॅलरी. रेंट पेड, आता प्रॉब्लेम मध्ये जर बघितलं तुम्ही रेंट पेड नंबर जी मध्ये दिलेलं आहे आपल्याला. काय म्हटलंय?
मिसेस कल्याणी लिव्स इन अ रेंटेड हाऊस ऍट नाशिक फॉर विच शी पेज 10,000 पर मंथ ऍज रेंट. 10,000 पर मंथ ते त्यासाठी रेंट पे करतात नाशिक येथे. सो रेंट म्हणजे किती? 10,000 into 12. How much it is? 1,20,000. मायनस 10% ऑफ सॅलरी. सॅलरी किती कॅल्क्युलेट केली आपण? 15,12,000. 15,12,000. 15,12,000 याच्या 10% म्हणजेच किती? 1,51,200. म्हणजेच काय आलं आपलं कॅल्क्युलेशन? 1,20,000 वजा 1,51,200. म्हणजे ही अमाऊंट कशात येणार? मायनस मध्ये. मायनस 31,200 मायनस 31,200 ही अमाऊंट आहे. म्हणून ही अमाऊंट आपण काय धरणार या ठिकाणी? शून्य, झिरो किंवा नॉट ऍप्लिकेबल बिकॉज अमाऊंट इज मायनस, कारण की अमाऊंट ही मायनस मध्ये आहे. अँड थर्ड कंडिशन 40% ऑफ सॅलरी. 40% और 50% ऑफ सॅलरी. कोणत्या सिटीमध्ये राहतात ते? नाशिकमध्ये. अँड नाशिक इज नॉट अ मेट्रो सिटी अकॉर्डिंग टू द इन्कम टॅक्स रूल. इन्कम टॅक्स रूल नुसार नाशिक ही मेट्रो सिटी नाही. म्हणून आपण काय कन्सिडर केलं? 40% ऑफ सॅलरी म्हणजे 40% ऑफ 15,12,000. सो हाऊ मच इट इज? 6,04,800. किती मिळालं आपल्याला ते? 6,04,800. सो वी हॅव थ्री अमाऊंट. फर्स्ट अमाऊंट 60,000, सेकंड अमाऊंट 0 अँड थर्ड अमाऊंट 6,04,800. विच इज द मिनिमम अमाऊंट? कोण सांगू शकतं? मिनिमम अमाऊंट कुठली या तिघांपैकी? रेंट पेड. इट इज 60,000 अकॉर्डिंग टू द कंडिशन नंबर 1. कंडिशन नंबर 1 नुसार जी सर्वात कमी अमाऊंट आहे ती आहे 60,000. म्हणून कोणती अमाऊंट या ठिकाणी वजा होणार? एचआरए मधनं ₹60,000. आपला ऍक्च्युअल एचआरए 60,000 मायनस मिनिमम अमाऊंट 60,000. देअरफॉर टॅक्सेबल एचआरए हाऊ मच इट इज? नील. किती मिळाला आपल्याला टॅक्सेबल एचआरए? नील म्हणजेच 0. सो दॅट अमाऊंट वी हॅव टू शो. सी एचआरए हाऊस रेंट अलाउन्स इट इज नील. अंडरस्टूड? समजलं प्रत्येकाला? एव्हरीवन अंडरस्टूड? ओके. नाउ नेक्स्ट आता पुढची इन्फॉर्मेशन बघूया. एंटरटेनमेंट अलाउन्स 2,000 पर मंथ. आता कल्याणी बाकरे या महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये जॉबला आहेत म्हणजेच प्रायव्हेट सेक्टर एम्प्लॉई. अँड इन केस ऑफ प्रायव्हेट सेक्टर एम्प्लॉई एंटरटेनमेंट अलाउन्स इज फुल्ली टॅक्सेबल. पूर्णतः टॅक्सेबल असेल. सो एंटरटेनमेंट अलाउन्स 2,000 into 12, 24,000 फुल्ली टॅक्सेबल. देन नेक्स्ट वन चिल्ड्रेन एज्युकेशन अलाउन्स. पुढचा अलाउन्स आपण बघूयात काय दिलाय प्रॉब्लेम मध्ये आपल्याला. चिल्ड्रेन एज्युकेशन अलाउन्सची माहिती दिली आहे. चिल्ड्रेन एज्युकेशन अलाउन्स ₹1,000 पर मंथ. किती मिळतोय त्यांना? 1,000 पर मंथ. मिसेस कल्याणी बाकरे हॅज 1 सन अँड 2 डॉटर्स लर्निंग इन हायस्कूल. त्यांना एक मुलगा आहे, 2 मुली आहेत ज्या हायस्कूलमध्ये शिक्षण घेत आहेत. राईट. चिल्ड्रेन एज्युकेशन अलाउन्स इज विच काइंड ऑफ अलाउन्स? कोणता अमाऊंट आहे बरं हा? चिल्ड्रेन एज्युकेशन अलाउन्स Partly taxable and partly tax free. व्हेरी गुड. पार्टली टॅक्सेबल अँड पार्टली टॅक्स फ्री. कंडिशन काय असते त्याची टॅक्स फ्री किंवा एक्झाम डेटची? 100 Per month. ₹100 पर मंथ पर चाइल्ड, मॅक्सिमम अप टू 2 चिल्ड्रन. two ओके. children. नाउ दॅट वी हॅव टू शो. सो चिल्ड्रन एज्युकेशन अलाउन्स ऍक्च्युअल किती मिळतोय? ₹1,000 into 12 म्हणजेच किती? इयरली 12,000 लेस एक्झम्प्टेड. किती एक्झम्प्टेड मिळणार? ₹100 पर मंथ अँड मॅक्सिमम अप टू हाऊ मेनी चिल्ड्रन? 2 चिल्ड्रन. शी हॅज 1 सन अँड 2 डॉटर म्हणजे एकत्रित त्यांना किती मुलं मुली आहेत? 3. पण मॅक्सिमम किती साठी मिळणार? फक्त 2 साठी. सो 100 into 12 into 2 मीन्स हाऊ मच? 2,400. सो 12,000 minus 2,400 हाऊ मच लेफ्ट? 9,600. दॅट इज द टॅक्सेबल अमाऊंट. 9,600 रुपये ही या ठिकाणी टॅक्सेबल अमाऊंट असेल. अंडरस्टूड? समजलं? नाउ नेक्स्ट आता पुढची इन्फॉर्मेशन बघूयात आपण. व्हॉट इज गिवन नेक्स्ट? मिसेस कल्याणी एम्प्लॉयर्स कंट्रीब्युशन टू आरपीएफ 14% ऑफ बेसिक सॅलरी. त्यांचा एम्प्लॉयर त्यांच्या आरपीएफ ला 14% ऑफ बेसिक सॅलरी प्लस डीए एवढं कंट्रीब्युशन त्या ठिकाणी करत आहे. सेम अमाऊंट इज कंट्रीब्युटेड बाय मिसेस कल्याणी टू दिस फंड. आणि मिसेस कल्याणी सुद्धा त्यांच्या रेकग्नाइज प्रोव्हिडंट फंडला त्या ठिकाणी तेवढीच अमाऊंट कंट्रीब्युट करत आहे. एम्प्लॉईज कंट्रीब्युशन टू द रेकग्नाइज प्रोव्हिडंट फंड इज फुल्ली टॅक्स फ्री. एम्प्लॉई जे कंट्रीब्युशन स्वतःच्या प्रोव्हिडंट फंडला करत असतो ते कायम काय असतं? पूर्णतः टॅक्स फ्री असतं. बट एम्प्लॉयर्स कंट्रीब्युशन
टू द रेकग्नाइज्ड प्रोव्हिडंट फंड इज एक्झम्प्टेड अप टू किती 12%. व्हेरी गुड 12% ऑफ सॅलरी. परंतु एम्प्लॉयरचं जे कंट्रीब्युशन आहे ते किती एक्झम्प्टेड असतं 12% ऑफ सॅलरी. या ठिकाणी एम्प्लॉयर किती कंट्रीब्युट करतोय 14% ऑफ बेसिक सॅलरी प्लस डीए. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी काय करावं लागेल हाऊ मच इज एक्झम्प्टेड अँड हाऊ मच इज टॅक्सेबल दॅट वी हॅव टू फाइंड आउट. ओके देअरफॉर एम्प्लॉयर्स कंट्रीब्युशन टू रेकग्नाइज्ड प्रोव्हिडंट फंड वी आर गोइंग टू प्रिपेअर वर्किंग नोट नंबर 2. यासाठी आपण वर्किंग नोट नंबर 2 तयार करूया. नाउ लुक ॲट हिअर. एम्प्लॉयर वर्किंग नोट नंबर 2 कंपनीज और एम्प्लॉयर्स कंट्रीब्युशन टू आरपीएफ. यासाठी सुद्धा आपण काय करूयात पहिल्यांदा बेसिक सॅलरी कॅल्क्युलेट करू. बेसिक सॅलरी प्लस डीए इफ ऍप्लिकेबल प्लस कमिशन इफ गिवन इन फिक्स पर्सेंटेज. तर बेसिक सॅलरी आपली आहे 10,80,000. डीए सुद्धा ऍप्लिकेबल आहे रिटायरमेंट बेनिफिट साठी जो आहे 4,32,000 प्लस कमिशन इज नॉट गिवन सो इट इज नॉट ऍप्लिकेबल ऑर 0. त्यामुळे आपला सॅलरी किती झाली आपली 15,12,000 15,12,000. द कंपनीज कंट्रीब्युशन किंवा एम्प्लॉयरचं कंट्रीब्युशन किती आहे टू आरपीएफ 14% ऑफ बेसिक सॅलरी प्लस डीए. बेसिक सॅलरी अधिक डीए याच्या 14% एवढी अमाऊंट. बेसिक सॅलरी आहे 10,80,000 आणि डीए आहे 4,32,000 म्हणजे टोटल 15,12,000. 14% ऑफ 15,12,000 हाऊ मच इट इज 2,11,680 2,11,680. लेस एक्झम्प्टेड 12% ऑफ सॅलरी. सॅलरीच्या 12%. सॅलरी किती आपली 15,12,000. 12% ऑफ 15,12,000 हाऊ मच इट इज 1,81,480 1,81,440. Therefore taxable contribution how much it is 30,240. म्हणून टॅक्सेबल कंट्रीब्युशन जे आहे आरपीएफचं बाय द एम्प्लॉयर किती कॅल्क्युलेट केलं आपण 30,240. अंडरस्टूड? समजलं प्रत्येकाला? Yes, sir. Yes, sir. Okay. So therefore here employers contribution to RPF 30,240 30,240. Okay. Now next information. Next information is what? Mrs. Kalyani lives in a rented house at Nashik for which she pays 10,000 per month as rent. हे आपण HRA मध्ये कन्सिडर केलं. त्यानंतर पुढची इन्फॉर्मेशन ही हाऊस प्रॉपर्टी आणि अदर इन्कमच्या संदर्भात आहे. फक्त लास्ट इन्फॉर्मेशन मध्ये काय म्हटलंय आपल्याला द कंपनी हॅज डिडक्टेड 2,500 ॲज प्रोफेशनल टॅक्स. त्यांच्या सॅलरी मधनं 2,500 रुपये प्रोफेशनल टॅक्स वजा केलाय. तो आपण अंडर सेक्शन 16च्या डिडक्शन मध्ये वजा करणार आहोत. म्हणजेच काय या ठिकाणी सॅलरीचे सर्व अमाऊंट आपण कन्सिडर केलेले आहेत. नाउ वी हॅव टू टेक डाउन द टोटल ऑफ दिस कॉलम. या कॉलमचे आपण टोटल घेऊयात अँड देन वी कॅन गेट द ग्रॉस सॅलरी. या ठिकाणी ग्रॉस सॅलरी आपल्याला मिळेल हाऊ मच इट इज 15,75,840 15,75,840. बरोबर आहे का? इज इट करेक्ट? Yes, sir. Yes, टोटल sir. घेतलेलीच असेल कॅल्क्युलेटरवर. ही टोटल मॅच होते त्या ठिकाणी. Yes, sir. ओके हो होती. बरोबर. सो लेस डिडक्शन अंडर सेक्शन 16. आता डिडक्शन अंडर सेक्शन 16 आपण वजा करूयात. नंबर 1 स्टँडर्ड डिडक्शन ऑलवेज इट इज हाऊ मच 50,000. देन नंबर सेकंड असते एंटरटेनमेंट अलाउन्स बट दॅट इज नॉट ऍप्लिकेबल. ती कायम नॉट ऍप्लिकेबल असते. त्यामुळे तुम्ही दाखवली डिडक्शन किंवा नाही दाखवली या ठिकाणी तरी चालणार आहे. आणि नंबर सेकंड इज व्हॉट प्रोफेशनल टॅक्स. इन्फॉर्मेशन मध्ये दिलंय आपल्याला किती 2,500. तर प्रोफेशनल टॅक्स आपण 2,500 वजा केला. सो देअरफॉर टोटल डिडक्शन फ्रॉम द ग्रॉस सॅलरी 52,500. ग्रॉस सॅलरी मधनं टोटल डिडक्शन किती असेल 52,500. सो 15,75,840 minus 52,500. Therefore, income from salary we get here how much? 15,23,340. 15,23,340. Is it correct? बरोबर आहे का ही अमाउंट? Yes, sir. Okay. So in this way we got the income from salary 15,23,340. 15,23,340 income from salary. Now next income we have to calculate income from house property. पुढचं इन्कम आपल्याला काय कॅल्क्युलेट करायचंय इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी. नाउ लुक ॲट इट द प्रॉब्लेम regarding the income from house property. What is mentioned there? Mrs. Kalyani has a house in Pune which is let out at rupees 14,000 per month.
पुणे येथे त्यांचा हाऊस आहे जे त्यांनी लेट आउट म्हणजे रेंटने दिलेला आहे 14,000 पर मंथ रेंटने, राईट. द म्युनिसिपल व्हॅल्यू ऑफ द हाऊस इज 1,40,000. हाऊसची म्युनिसिपल व्हॅल्यू किती आहे? 1,40,000. She paid rupees 11,000 as municipal tax of the property for the year 2021-22. आणि 2021-22 मध्ये त्यांनी म्युनिसिपल टॅक्स त्या ठिकाणी पेड केलेला आहे हाऊस प्रॉपर्टीसाठी 11,000. फ्रॉम दिस गिवन इन्फॉर्मेशन वी हॅव टू कॅल्क्युलेट हिअर द इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी. यावरनं आपण आता इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी कॅल्क्युलेट करूया. नाव त्यासाठी आपण वर्किंग नोट नंबर 3 तयार करतोय. काय? कॅल्क्युलेशन ऑफ इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी. कॅल्क्युलेशन ऑफ इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी. तर या ठिकाणी आपण कॅल्क्युलेशन करूयात. सर्वात अगोदर आपण काय कॅल्क्युलेट करूयात? ग्रॉस अॅन्युअल व्हॅल्यू. ग्रॉस अॅन्युअल व्हॅल्यू. तर प्रॉब्लेम मध्ये इन्फॉर्मेशन काय दिली बरं आपल्याला? हाऊस रेंटने दिलेला आहे 14,000 पर मंथ, राईट. आणि म्युनिसिपल व्हॅल्यू दिलेली आपल्याला हाऊसची 1,40,000. तर यावरनं आपली ग्रॉस अॅन्युअल व्हॅल्यू 1,68,000 या ठिकाणी फाइंड आउट झालेली दिसते. इज इट करेक्ट? बरोबर आहे का ही अमाऊंट? येस सर. कॅल्क्युलेट केली का तुम्ही? की मी फक्त त्या ठिकाणी पीपीटी दाखवली म्हणून बरोबर सांगतायत? स्वतः कॅल्क्युलेट केली? येस सर. आपण कॅल्क्युलेट करूयात. काय करतो आपण? फेअर रेंट म्युनिसिपल व्हॅल्युएशन अँड फेअर रेंट विच एव्हर इज हायर. आता या ठिकाणी फेअर रेंट दिलेला नाही 0. म्युनिसिपल व्हॅल्युएशन दिलेलं आहे 1,40,000. म्हणून आपली हायेस्ट अमाऊंट काय आली? 1,40,000. बट सब्जेक्ट टू द स्टँडर्ड रेंट. आता स्टँडर्ड रेंट सुद्धा दिलेलं नाही म्हणून रिझनेबल एक्सपेक्टेड रेंट काय आला आपला? दॅट इज 1,40,000. ओके. देन वी हॅव टू कम्पेअर इट विथ द ऍक्च्युअल रेंट रिसिव्ड. आपण कशाबरोबर कम्पेअर करायचं याला? ऍक्च्युअल रेंट रिसिव्ड. ऍक्च्युअल रेंट रिसिव्ड म्हणजे किती? 14,000 इंटू 12. 14,000 इंटू 12 म्हणजे किती? 1,68,000. 1,68,000. नाव वी हॅव टू कम्पेअर द बोथ. दोघं कम्पेअर करायचे आपण. सब्जेक्ट टू अनरिअलाइज रेंट अँड लॉस ड्यू टू वॅकन्सी. जर दिलेलं असेल तर दोघेही अमाऊंट वजा करायच्या. पण अनरिअलाइज रेंटही दिलेलं नाही आणि लॉस ड्यू टू वॅकन्सी दिलेलं नाही. आपला आरईआर आहे 1,40,000 आणि आपला एआरआर आहे 1,68,000. हायेस्ट ऑफ दीज टू इज अवर ग्रॉस अॅन्युअल व्हॅल्यू. दोघांपैकी हायेस्ट कुठली मग? 1,68,000. 1,68,000. So our gross annual value is how much? 1,68,000. Understood? Yes. लेस काय? म्युनिसिपल टॅक्स. म्युनिसिपल टॅक्स पेड किती केलाय त्यांनी? 11,000. तो आपण वजा केला ग्रॉस अॅन्युअल व्हॅल्यू मधून. किती मिळाली आपल्याला नेट अॅन्युअल व्हॅल्यू? 1,57,000. 1,57,000. राईट. लेस डिडक्शन अंडर सेक्शन 24. 24 चे डिडक्शन आपण यातनं वजा करणार. पहिली डिडक्शन काय असते आपली? स्टँडर्ड डिडक्शन. दॅट इज द 30% ऑफ नेट अॅन्युअल व्हॅल्यू. नेट अॅन्युअल व्हॅल्यू किती आपली? 1,57,000. 1,57,000 च्या 30% म्हणजेच किती? 47,100. बरोबर आहे का? इज इट करेक्ट? Yes, sir. राईट. लेस सेकंड डिडक्शन इंटरेस्ट ऑन लोन. इंटरेस्ट ऑन लोन. आता या ठिकाणी इंटरेस्ट ऑन लोनची इन्फॉर्मेशन कुठं दिलेली आहे? नाउ वी आर गोइंग टू चेक इट. लास्ट इन्फॉर्मेशन बघा बरं. सॉरी, लास्ट इन्फॉर्मेशन नव्हे, म्हणजे सेव्हिंग आणि एक्सपेन्सेस मध्ये शेवटची इन्फॉर्मेशन दिली आपल्याला. हाऊसिंग लोन इन्स्टॉलमेंट फॉर हाऊस इन पुणे 2 लाख. त्यांनी किती इन्स्टॉलमेंट पे केला या हाऊसिंग लोनचा? 2 lakhs. विच इन्क्लुड्स, की ज्यामध्ये काय समावेश आहे? ₹1,20,000 ऍज इंटरेस्ट ऑन लोन फॉर द इयर. 1,20,000 रुपये कशाचे आहेत? इंटरेस्टचे आहेत. आणि उरलेले 80,000 कशाचे असतील? हाऊसिंग लोन प्रिन्सिपलचे असतील. त्यामुळे इंटरेस्टची अमाऊंट, इंटरेस्ट ऑन लोनची अमाऊंट या ठिकाणी किती आहे? इट इज 1,20,000. म्हणून इंटरेस्ट ऑन लोन आपण या ठिकाणी किती वजा करणार? 1,20,000. अंडरस्टूड? समजलं? Yes, sir. Okay. Now deductions are there. 2 deduction. Net annual value is 1,57,000 and standard deduction 47,100. Interest on loan 1,20,000. म्हणजे किती झालं टोटल डिडक्शन? 1,67,100. 1,67,100. So 1,57,000 minus 1,67,100. How much left there?
minus 10,100. किती? minus 10,100. मायनस 10,100. 10,100 रुपये त्या ठिकाणी शिल्लक राहिलेले आहेत. दिस इज व्हॉट मायनस म्हणून कशात घेतलंय आपण? ब्रॅकेट मध्ये. म्हणजेच काय? लॉस फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी. इट इज लॉस फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी दॅट वी हॅव टू पुट हिअर. त्यामुळे इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टी म्हणून किती येणार? ब्रॅकेट मध्ये 10,100. म्हणजेच काय? दॅट इज द लॉस मायनस. म्हणून ही अमाऊंट आपण ऍड करणार नाही फायनल इन्कम टोटल टॅक्सेबल इन्कम कॅल्क्युलेट करताना. तर ही अमाऊंट आपण मायनस करायची आहे कारण की ते लॉस आहे. राईट? क्लिअर? अंडरस्टूड? नाउ नेक्स्ट पुढचं इन्कम कुठलं कॅल्क्युलेट करणार आपण? इन्कम फ्रॉम बिझनेस. तर प्रॉब्लेम मध्ये बघूया इन्कम फ्रॉम बिझनेस. इन्कम फ्रॉम बिझनेस विषयी काही इन्फॉर्मेशन दिली का आपल्याला या ठिकाणी? एनी इन्फॉर्मेशन इज देअर? इन्कम फ्रॉम बिझनेस. No, sir. त्यानंतर पुढचं इन्कम असतं इन्कम फ्रॉम कॅपिटल गेन. इन्कम फ्रॉम कॅपिटल गेनची सुद्धा काही माहिती दिली का आपल्याला या ठिकाणी? नथिंग. काहीही अमाऊंट दिलेली नाही. म्हणून इन्कम फ्रॉम बिझनेस नील, इन्कम फ्रॉम कॅपिटल गेन सुद्धा नील. क्लिअर? अंडरस्टूड? Yes, sir. नाउ नेक्स्ट इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस. शेवटचं हेड आता आपण कॅल्क्युलेट करूया. इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस. इन्कम फ्रॉम अदर सोर्सेसच्या संदर्भात जर तुम्ही बघितलं 2 इन्फॉर्मेशन्स आर देअर. मिसेस कल्याणी ऑल्सो ओन महाराष्ट्र लॉटरी प्राइस ₹1 लाख. म्हणजे 1 लाख रुपये त्यांना लॉटरी मिळालेली आहे. शी ऑल्सो रिसिव्ड नेट इन्कम फ्रॉम कन्सल्टन्सी सर्व्हिस ड्युरिंग द इयर 50,000. आणि त्यांना ड्युरिंग द इयर 50,000 रुपये या ठिकाणी कन्सल्टन्सी सर्व्हिसेसचं इन्कम सुद्धा मिळालेलं आहे. म्हणजे बोथ ऑफ दिस इज व्हॉट? अदर सोर्सेस. हे दोघंही काय आहेत? अदर सोर्सेस. म्हणून यांना आपण इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस मध्ये घ्यायचंय. इन्कम फ्रॉम लॉटरी 1 लाख आणि इन्कम फ्रॉम कन्सल्टन्सी 50,000. Therefore total income from the other sources is 1,50,000. पूर्ण इन्कम आपल्याला अदर सोर्सेस मधनं किती मिळालेलं आहे? 1,50,000. So now we got all the incomes. Income from salary 15,23,340. Income from house property minus 10,100. Income from business nil. Income from capital gain nil. And income from other sources 1,50,000. पाचही हेडचे इन्कम आपण या ठिकाणी कॅल्क्युलेट केले. अंडरस्टूड? समजलंय प्रत्येकाला? एनी डाऊट, एनी डिफिकल्टी? आता आपण काय कॅल्क्युलेट करूयात? ग्रॉस टोटल इन्कम. या पाचही हेडचं ग्रॉस टोटल इन्कम 15,23,340 minus 10,100 plus 1,50,000. Now tell me how much is the gross total income? किती असेल मग ग्रॉस टोटल इन्कम आपलं? 16,63,240. 16,63,240. 16,63,240. अंडरस्टूड? समजलं प्रत्येकाला? Now from this gross total income we have to deduct deduction under section 80. आता या ग्रॉस टोटल इन्कम मधून आपण अंडर सेक्शन 80 च्या डिडक्शन वजा करू. फर्स्ट ऑफ ऑल सेक्शन 80C. पहिल्यांदा काय? सेक्शन 80C. ओके. आता सेक्शन 80C मध्ये पहिली अमाऊंट आपण काय डिडक्ट करतोय? कंट्रीब्युशन टू द आरपीएफ. कुणाचं कंट्रीब्युशन? एम्प्लॉईजचं कंट्रीब्युशन. एम्प्लॉईचं कंट्रीब्युशन आपण सॅलरी मध्ये काय केलं होतं? टॅक्स फ्री ठरवलं होतं. पण अंडर सेक्शन 80C मध्ये ती अमाऊंट डिडक्शन म्हणून मिळत असते. आता एम्प्लॉईने किती या ठिकाणी कंट्रीब्युशन केलेलं आहे? एम्प्लॉयर जेवढं करतोय तेवढंच. आता प्रॉब्लेम मध्ये किती दिलंय आपल्याला एम्प्लॉयरचं कंट्रीब्युशन या ठिकाणी बघितलं तर एम्प्लॉयर्स कंट्रीब्युशन टू द रिकॉग्नाइज्ड प्रोव्हिडंट फंड 14% ऑफ बेसिक सॅलरी प्लस डी. बेसिक सॅलरी अधिक डी याच्यात 14% अमाऊंट एम्प्लॉयरने कंट्रीब्युट केली. ती आपण त्या ठिकाणी कॅल्क्युलेट केली. किती टॅक्सेबल आहे, किती टॅक्स फ्री. सेम अमाऊंट इज कंट्रीब्युटेड बाय मिसेस कल्याणी. मिसेस कल्याणी यांनी सुद्धा सेम अमाऊंट या ठिकाणी कंट्रीब्युट केलेली आहे. म्हणजे 14% अमाऊंट मिसेस कल्याणी यांनी सुद्धा या ठिकाणी कंट्रीब्युट केली. ती अमाऊंट आपल्याला या ठिकाणी एक्झम म्हणून मिळणार. आता किती होतं कंट्रीब्युशन? 2,11,680. म्हणजे तेवढं कंट्रीब्युशन मिसेस कल्याणी यांचं सुद्धा आहे. ती आता आपण 80C मध्ये या ठिकाणी काय करूयात?
डिडक्ट करूयात. सो ओन कंट्रीब्युशन टू द आरपीएफ 2,11,680. समजलं? अंडरस्टूड? नाउ नेक्स्ट पुढची इन्फॉर्मेशन बघूयात आपण. इन द प्रॉब्लेम व्हॉट इज गिवन? एलआयसी प्रीमियम पेड. एलआयसी प्रीमियम कशामध्ये येत असतो? अंडर विच? कोणत्या डिडक्शन मध्ये? एटीसी म्हणजे 40,000 एलआयसी प्रीमियम. हायस्कूल ट्युशन फीस पेड फॉर सन. ट्युशन फी कशामध्ये येते? एटीसी मध्ये 15,000 and housing loan installment for house in Pune 2 lakhs which include 1,20,000 interest. 2 लाख रुपये त्यांनी हाऊसिंग लोनचा इन्स्टॉलमेंट पे केला, त्यामध्ये 1,20,000 त्यांचं इंटरेस्ट आहे. म्हणजेच काय? रिमेनिंग अमाऊंट कशाची असेल? 80,000 हाऊसिंग लोन प्रिन्सिपल अमाऊंट. मग 80,000 या ठिकाणी हाऊसिंग लोन प्रिन्सिपल. म्हणून एलआयसी प्रीमियम 40,000, ट्युशन फी पेड फॉर सन 15,000 अँड हाऊसिंग लोन प्रिन्सिपल अमाऊंट 80,000. किती झाली टोटल अमाऊंट? 80,000. अजून काही आहे का डिडक्शन मध्ये एटीसीच्या? तर काही नाही. म्हणून याची टोटल घ्यायची. टोटल किती? 3,46,680 एटीसी ची टोटल. बरोबर आहे का ही अमाऊंट? 3,46,680. Yes, sir. ओके, इट इज करेक्ट. बट हाऊ मच इज द मॅक्झिमम लिमिट ऑफ एटीसी? आपण किती बघितलं होतं मॅक्झिमम लिमिट थेरी लेक्चर मध्ये एटीसीचं? 1,50,000. सो अमाऊंट इज मोर दॅन 1,50,000. जी अमाऊंट आपण आता कॅल्क्युलेट केली ती 1,50,000 जास्त आहे. म्हणून फक्त किती अमाऊंट आपल्याला या ठिकाणी डिडक्शन मिळेल? ओनली रुपीज 1,50,000. मॅक्झिमम लिमिटेशन ऑफ सेक्शन 80C इज 1,50,000. देअरफॉर क्वालिफाईड अमाऊंट फॉर डिडक्शन इज ओनली 1,50,000. फक्त 1,50,000 या ठिकाणी क्वालिफाईड अमाऊंट असेल. ओके, अंडरस्टूड? त्यानंतर प्रॉब्लेम मध्ये अजून बघूयात काही इतर डिडक्शन्स दिलेले आहेत का. तर या 3च डिडक्शन त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. या व्यतिरिक्त कोणत्याही डिडक्शन नाही. म्हणजेच फक्त काय या ठिकाणी एटीसीच्या डिडक्शन आहेत. म्हणून जे आपलं ग्रॉस टोटल इन्कम आहे त्या इन्कम मधनं आपण एटीसी या ठिकाणी वजा करू. हाऊ मच इट इज? 16,63,240 minus 1,50,000. Therefore, net taxable income or total taxable income, it is 15,13,240. 15,13,240. Is it correct? Yes, sir. Okay. So it is 15,13,240. So in this way we got total taxable income. Now on this total taxable income we have to calculate tax liability. आपण काय करूयात आता या ठिकाणी? टॅक्स लायबिलिटी कॅल्क्युलेट करू. फर्स्ट ऑफ ऑल वी आर गोइंग टू कॅल्क्युलेट टॅक्स लायबिलिटी ऍज पर द ओल्ड पॅटर्न. जुन्या पॅटर्नने आपण टॅक्स लायबिलिटी या ठिकाणी कॅल्क्युलेट करू, म्हणजे ओल्ड स्लॅब नुसार. ओके, तर या ठिकाणी टोटल टॅक्सेबल इन्कम हाऊ मच? 15,13,240. 15,13,240. राईट. आता या ठिकाणी मी कल्याणी बाकरे यांचं एज दिलेलं नाही, म्हणून आपण काय कन्सिडर करायचं? स्लॅब नंबर 1. स्लॅब नंबर 1 आपण या ठिकाणी कन्सिडर करूयात. राईट. सो स्लॅब नंबर 1 व्हॉट इज दॅट? कोणता आहे बरं स्लॅब नंबर 1? सांगू शकतो कोणी? टोटल स्लॅब सांगा बरं मला. Up to 2,50,000 nil, 2,50,000 to 5 lakh, 5%, 5 lakh to 10 lakh, 20%, and Yes. above to 10 lakhs, 30%. व्हेरी गुड. बरोबर. आता या स्लॅब नुसार आपण कॅल्क्युलेशन करूयात. ओके, अप टू टोटल इन्कम आहे आपल्याकडे किती? 15,13,240. हे आपण ब्रेकआउट करू या स्लॅब नुसार. अप टू रुपीज 2,50,000 नील, 2,50,000 पर्यंत नील. म्हणून इन्कम टॅक्स किती झाला आपला? 0. 2,50,000 इन्कम आपल्याकडे असेस झालेलं आहे. ओके, देन नेक्स्ट 2,50,000 टू 5 lakhs. 2,50,000 ते 5 लाख ऍट द रेट 5%. किती येणार? 5%. यामध्ये किती इन्कम राहिलं आलं तुमचं? 2,50,000. 2,50,000वर 5% म्हणजेच किती? 12,500. 12,500. बरोबर. Yes, sir. देन नेक्स्ट इट इज म्हणजे 2,50,000 इन्कम त्या ठिकाणी असेस झालं. देन रुपीज 5 lakhs टू रुपीज 10 lakhs. 5 लाख ते 10 लाख या दरम्यान किती इन्कम कव्हर होतोय तुमचं? 5 lakhs. आणि त्या ठिकाणी रेट काय आहे? ऍट द रेट
20%. So 5 lakhs at the rate 20%. How much it is? 1 lakh. 1 lakh. And above rupees 10 lakhs. आता 10 लाखाच्या वर किती राहिले शिल्लक आपल्या हातात? 10 लाखाच्या वर किती कॅल्क्युलेट करताय ना तुम्ही? 10 लाखाच्या अबव इन्कम आपल्या हातात शिल्लक राहिले किती? 5,13,240. 5,13,240 at the rate 30%. How much it is? 1,53,972. 1,53,972. बरोबर आहे का? Is it correct? Yes, sir. Okay. So it is 1,53,972. Okay. आलं का लक्षात? बरोबर. ब्रेकआउट आणि त्याचं कॅल्क्युलेशन. ब्रेकआउट आणि कॅल्क्युलेशन लक्षात आलं का मुलींनो? येस सर. रिप्लाय मी. ओके. टोटल घ्या त्याची. टोटल किती मिळाली तुम्हाला? हाऊ मच इज द टोटल? 2,66,472. 2,66,472. ओके. 2,66,472. From this we have to deduct less rebate under section 87A. यामधनं आपण 87A चा रिबेट वजा करू. Is it applicable? 87A वजा होईल का 87A चा रिबेट यामधनं? No, because it is the income is more than 5 lakhs. Total taxable income 5 लाखापेक्षा जास्त आहे म्हणून not applicable. Then add surcharge. Surcharge add होईल का? नाही. कारण की इन्कम 50 लाखापेक्षा कमी आहे. आणि ऍड 4% एज्युकेशन सेस. 4% एज्युकेशन सेस त्यामध्ये ऍड करा. 2,66,472 च्या 4% म्हणजे किती? बरोबर आहे का? 10,660. Yes, sir. ओके. 10,660. 10,660. ओके. ऍड दिस इन द 2,66,472. 2,66,472 अधिक 10,660 म्हणजे किती आली अमाऊंट तुमची? 2,77,132. 2,77,132. ओके. आता ही अमाऊंट आपण काय करूयात? नियर बाय 10 मध्ये कन्वर्ट करू. ओके. म्हणजे ही झाली आपली टॅक्स लायबिलिटी. राईट. दिस इज अवर टॅक्स लायबिलिटी दॅट वी हॅव टू कन्वर्ट नियर बाय 10. म्हणजे जवळचा जो नियर बाय 10 रुपीज असेल त्यामध्ये ही अमाऊंट आपण कन्वर्ट करू. म्हणजे किती झाली ती अमाऊंट? 2,66,470. 2,66,400. सॉरी, इट इज 2,77,130. 2,77,130. 130. बरोबर. So this is our tax liability. From this we have to deduct TDS or advance tax paid. यामधनं आपल्याला काय वजा करायचंय? TDS किंवा advance tax paid. आता प्रॉब्लेम मध्ये जर तुम्ही बघितलं, या ठिकाणी आपण प्रॉब्लेम मध्ये बघूयात. लास्ट इन्फॉर्मेशन इज गिवन. व्हॉट? द कंपनी हॅज डिडक्टेड 2,500 ॲज प्रोफेशनल टॅक्स फॉर द इयर. जे आपण सॅलरीतनं वजा केलं त्यांच्या ग्रॉस सॅलरीतनं डिडक्शन 16 and rupees 25,000 पर मंथ ऍज इन्कम टॅक्स फ्रॉम हर सॅलरी. आणि 25,000 पर मंथ त्यांच्या सॅलरी मधनं इन्कम टॅक्स वजा केला आहे. म्हणजेच काय? टीडीएस वजा केलेला आहे. सो टीडीएस जो काही वजा केलेला असेल तो आपण काय करणार? या ठिकाणी मायनस करणार. कशातनं मायनस करणार? टॅक्स लायबिलिटी मधनं मायनस करणार. आपली टॅक्स लायबिलिटी किती आहे? 2,77,130 लेस टीडीएस. टीडीएस किती? 25,000 पर मंथ म्हणजे 25,000 इंटू 12. किती अमाऊंट झाली आपली टीडीएस ची टोटल? 3 लाख. किती? 3 लाख. अलग लक्षात? अंडरस्टूड? सो टॅक्स लायबिलिटी 2,77,130 मायनस 3 लाख. 2,77,130 वजा 3 लाख म्हणजे किती अमाऊंट शिल्लक राहिली आपल्याकडं? हाऊ मच? 22,870. 22,870. म्हणजे ऍक्च्युअल टॅक्स लायबिलिटी पेक्षा आपण टीडीएस जास्त पे केलेला आहे. जी आपली ऍक्च्युअल टॅक्स लायबिलिटी आहे
त्याच्यापेक्षा जास्त अमाऊंट आपण ऑलरेडी टीडीएस म्हणून पे केलेली होती. म्हणून 22,870 जे असतील तर हे काय असेल आपला इन्कम टॅक्स रिफंड, म्हणजे इन्कम टॅक्स डिपार्टमेंट कडनं आपल्याला एवढी अमाऊंट त्या ठिकाणी परत मिळणार आहे. ही अमाऊंट आपल्याला इन्कम टॅक्स डिपार्टमेंट कडनं परत मिळेल. सो हियर वी कॅल्क्युलेटेड व्हॉट इन्कम टॅक्स रिफंड. अंडरस्टूड? समजलंय प्रत्येकाला? Yes, sir. Any doubt, any difficulty? So this is the tax liability according to the old slab. Old slab नुसार कॅल्क्युलेट केली. Now न्यू स्लॅब नुसार कॅल्क्युलेट करूयात आपण. सी न्यू स्लॅब. तर न्यू स्लॅब मध्ये टोटल टॅक्सेबल इन्कम तुमचं चेंज होईल. टोटल टॅक्सेबल इन्कम आपलं किती आहे? 15,13,240. 15,13,240. यामध्ये नवीन स्लॅब मध्ये ते किती असणार आहे? 17,13,240. आता 17,13,240 म्हणजे नेमकं किती, कसं कॅल्क्युलेट केलं ते सांगतो तुम्हाला. आपल्या एटीसीच्या डिडक्शन किती आहेत? 1,50,000 आणि सॅलरीची स्टँडर्ड डिडक्शन किती आहे? 50,000. ज्यावेळेस आपण नवीन स्लॅब इम्प्लिमेंट करतो त्यावेळेस आपल्या एटीसीच्या डिडक्शन आणि स्टँडर्ड डिडक्शन मिळत नाही. म्हणून एटीसीचे डिडक्शन 1,50,000 ऍड होतील तुमच्या टोटल टॅक्सेबल इन्कम मध्ये आणि स्टँडर्ड डिडक्शन 50,000 ऍड होईल. म्हणजे टोटल किती रुपये ऍड झाले? 2 लाख. म्हणून या ठिकाणी टोटल टॅक्सेबल इन्कम किती असेल टॅक्स साठी? 17,13,240. ओके, अंडरस्टूड? Yes, sir. आता आपण या ठिकाणी स्लॅब, नवीन स्लॅब सुद्धा तुम्हाला माहित आहे, तर नवीन स्लॅब नुसार आपण या ठिकाणी टॅक्स कॅल्क्युलेट करूयात. अप टू रुपीज 2,50,000 नील, 2,50,000 पर्यंत नील असेल. त्यानंतर 2,50,000 ते 5 लाख @5% म्हणजे 2,50,000. याच्यावर किती? 12,500. त्यानंतर 5 lakhs to 7,50,000 म्हणजेच काय? 2,50,000 यावर किती? 10% म्हणजेच किती? 25,000. त्यानंतर 7,50,000 to 10 lakhs परत किती आले आपले? 2,50,000. त्यावर किती? 15% म्हणजेच किती? 37,500. त्यानंतर 10 lakh to 12,50,000 परत किती? 2,50,000 याच्यावर 20% म्हणजेच किती? 50,000. त्यानंतर 12,50,000 to 15 lakhs परत 2,50,000 याच्यावर किती? 25% म्हणजे 62,500 and above rupees 15 lakhs. आता 15 लाखाच्या वर आपल्याकडे किती इन्कम शिल्लक राहिलं? फक्त 2,13,240. 2,13,240. त्यावर 30% म्हणजे 63,972. 63,972. बरोबर आहे का? माझं कॅल्क्युलेशन बरोबर आहे का? काइंडली रिप्लाय मी इन द येस ऑर नो. इज इट करेक्ट ऑर नॉट? आवाज येतोय का मुलींना तुम्हाला? Yes, sir. Correct. Yes. Yes, sir. Correct आहे. तर या फायनल कॉलमची टोटल घ्या. इट इज 2,51,472. 2,51,472. बरोबर आहे का ही टोटल? इज इट करेक्ट? ओके, इट इज करेक्ट. लेस रिबेट अंडर सेक्शन 87A वजा होणार का रिबेट अंडर सेक्शन 87A? No. नो, बिकॉज इन्कम इज मोर देन 5 lakhs. ऍड सरचार्ज, ऍड होणार का सरचार्ज? नाही होणार. नाही होणार. गुड. ऍड 4% एज्युकेशन सेस. 4% ऑफ व्हॉट? 2,51,472. 2,51,472च्या 4% म्हणजेच किती? 10,058. 10,058. बरोबर आहे का ही अमाऊंट? Yes, correct आहे, sir. राईट. आणि त्यामुळे टॅक्स लायबिलिटी टोटल किती झाली आपली? 2,51,472 प्लस 10,058. 2,52,530. बरोबर का? 2,52,530. Yes, sir. राईट. तर 2,52,530 हे ऑलरेडी नियर बाय 10 मध्ये आहेत म्हणून आपल्याला कन्वर्ट करायची गरज नाही. त्यातनं आपण काय वजा करणार? टीडीएस. टीडीएस किती? 25,000 पे केले पर मंथला म्हणजे 25,000 गुणिले 12 म्हणजे 3 लाख. सो 2,52,530 मायनस 3 लाख
3 लाख 2,52,530 वजा 3 लाख म्हणजे किती अमाऊंट राहिली या ठिकाणी शिल्लक? इट इज 47,470. 47,440. 470, राईट. दिस इज व्हॉट इन्कम टॅक्स रिफंड. हा काय असेल आपला इन्कम टॅक्स रिफंड, राईट. आता नवीन स्लॅब नुसार आपल्याला इन्कम टॅक्स रिफंड किती मिळतोय बरं? 47,470 आणि जुन्या स्लॅब नुसार किती मिळत होता? 22,870. म्हणजे कुठल्या स्लॅब नुसारची इन्कम टॅक्सची अमाऊंट आपली जास्त, सॉरी रिफंडची अमाऊंट जास्त असणार आहे? न्यू सेकंड वन. Slab. म्हणजे या ठिकाणी रिकमेंड कुठला स्लॅब असणार आहे? सेकंड स्लॅब. हायर इन्कम ग्रुप. हायर इन्कम ग्रुप साठी कायम बेनिफिशियल विच स्लॅब असेल? स्लॅब नंबर 2. ओके, सर यस. टॅक्स लायबिलिटी टोटल चुकली आहे. हाँ कि 2,61,531 आहे कुठल्या याची? न्यू स्लॅब मधली जिथे किती 2,52,000 2,61,531 2,61,531 बरोबर. ही चेक करा बरं मुलींनो, बरोबर आहे का ही टोटल? हो सर, बरोबर आहे. बरोबर आहे ताई, असं नाही चुकणार. सर टॅक्स लायबिलिटी 2,61,530. ओके. हा सॉरी 2,61,530. राईट. सॉरी हा ही टोटल रॉंग आहे. म्हणजे मग इथे अमाऊंट चेंज होणार आपली. सॉरी, 2,61,000 मायनस 530 मायनस 3 lakhs म्हणजे किती अमाऊंट? 38,470. 38,400. 38,000 sir. Sorry, 38,470. 38,470. दिस इज द इन्कम टॅक्स रिफंड. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं तर ओल्ड स्लॅब नुसार मिळणारा रिफंड कमी आहे, न्यू स्लॅब नुसार मिळणारा रिफंड जास्त. नाउ अंडरस्टूड दिस प्रॉब्लेम? समजला हा प्रॉब्लेम प्रत्येकाला? येस Yes, येस sir. Okay, in tomorrow's lecture, we will solve the next problem. उद्याच्या लेक्चर मध्ये आपण एक नवीन प्रॉब्लेम त्या ठिकाणी सॉल्व्ह करूयात. एक फक्त स्मॉल